मित्रांनो नमस्ते. आपल्या टेक्स्टिप या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, केंद्र सरकारकडून नुकतंच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी 10% आरक्षण लागू करण्यात आलं होतं आणि ज्या प्रकारे केंद्र सरकारने 10% आरक्षण लागू केलं त्याच प्रकारे राज्य सरकारांनीही ते आरक्षण लागू केलं होतं आणि आपल्या महाराष्ट्र सरकारनेही ते आरक्षण जशाला तसं लागू केलेलं आहे. म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी ते आरक्षण लागू केलेलं आहे. ज्यांचं उत्पन्न 8 लाखापेक्षा कमी आहे अशा उमेदवारांसाठी हे आरक्षण लागू केलेलं आहे आणि 10% आरक्षण आहे. परंतु आरक्षण लागू होऊनही अनेक जणांना याचं प्रमाणपत्र मिळत नव्हतं, त्यामुळे कोणालाही या आरक्षणाचा लाभ घेता येत नव्हता. तसं आपण फॉर्म भरताना आपणास तशी माहिती देता येत नव्हती. फॉर्ममध्ये जरी तशी सुधारणा करण्यात आलेली होती की EWS कॅटेगरी निवडा असं जरी देण्यात आलं होतं, पद राखीव ठेवण्यात आले होते, मात्र प्रमाणपत्रच नसल्यामुळे या आरक्षणाचा लाभच घेता येत नव्हता. तर मित्रांनो, ही आपल्या सर्वांची ही जी अडचण होती ही आता दूर झालेली आहे आणि महाराष्ट्र सरकारकडून तसा एक GRच काढण्यात आलेला आहे, तसं एक पत्रच काढण्यात आलेलं आहे की आपणा सर्वांना हे EWS प्रमाणपत्र म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठीचं प्रमाणपत्र देण्यात यावं. आणि ते काय GR काढलेलं आहे त्याची आपण आजच्या व्हिडिओमधून संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आपण ही माहिती घेण्यास सुरुवात करूयात. तर आणि यापूर्वी जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलेलं असेल तर आपले खूप खूप धन्यवाद. जर केलेलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि समोरच्या बेल आयकॉनला पण क्लिक करण्यास विसरू नका, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ आपण सर्वप्रथम पाहू शकता. इथे पहा, महाराष्ट्र शासनाच्या वेबसाईटवर दिनांक 20 मार्च रोजी हा GR काढण्यात आलेला आहे. हा पहा आणि त्या GR मध्ये काय माहिती आहे ती आपण पाहून घेऊयात. तर इथे पहा, सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, सर्व निवासी उपजिल्हाधिकारी, सर्व तालुका दंडाधिकारी तथा तहसीलदार यांच्या नावानेच हा GR काढण्यात आलेला आहे. विषय काय आहे? केंद्र शासनातील नागरी सेवा व पदे, केंद्र सरकारमधील नागरी सेवा पदे यामध्ये सरळ सेवा प्रवेशासाठी आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी विहित करण्यात आलेल्या आरक्षणाचा लाभ घेण्याकरिता उत्पन्न व मत्ता यांचे प्रमाणपत्र देण्यात होते. इथे पहा दिलेले आहे, दुर्बल घटकासाठी विहित करण्यात आलेल्या आरक्षणाचा लाभ घेण्याकरिता उत्पन्न व मत्ता यांचे प्रमाणपत्र देण्याबाबत. तर इथे काय आहे पाहून घेऊयात आपण. तर इथे लिहिलेलं आहे, संसदेने 103 व्या घटना दुरुस्तीन्वये केलेल्या सुधारणा विचारात घेऊन केंद्र शासनाच्या सामाजिक न्याय व अधिकारिता विभागाने संदर्भाधीन अनुक्रमांक 1 नुसार आदेशानुसार समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकासाठी केंद्र शासनामधील नागरी सेवा पदे याकरिता सरळ सेवा प्रवेशासाठी शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी 10% आरक्षण लागू केलेले आहे. त्यानुसार केंद्र शासनाच्या कार्मिक व प्रशिक्षण विभागाने संदर्भाधीन अनुक्रमांक 2 नुसार दुर्बल घटकासाठी केंद्र सरकारमधील नागरी सेवा पदे याकरिता 10% आरक्षण विहित केलं आहे. आणि इथे लिहिलेलं आहे की आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी उत्पन्न व मत्ता यांच्या प्रमाणपत्राचा नमुना या पत्रामध्ये विहित केला आहे. हा जो GR आहे यामध्ये त्याचा नमुना पण देण्यात आलेला आहे आणि तो GR आणि तो नमुना या पत्राच्या सोबतच जोडण्यात आलेला आहे. तो नमुनाही आपण पाहून घेणार आहोत. तर सबब केंद्र शासनाने घोषित केलेल्या सक्षम प्राधिकाऱ्याने आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकाला आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी विहित नमुन्यात आवश्यक प्रमाणपत्र तातडीने द्यावेत, जेणेकरून उक्त आरक्षणाचा लाभ घेणे सर्व पात्र नागरिकांना शक्य होईल. म्हणजे जे पात्र नागरिक आहेत 10% आरक्षण घेण्यासाठी त्यांना हे आरक्षणाचा लाभ घेता यावा म्हणून तातडीने हे प्रमाणपत्र देण्यात यावेत असा इथे GR देण्यात आलेला आहे. आणि इथे आणखीन एक महत्त्वाची सूचना सांगण्यात आलेली आहे की तसेच सदर आरक्षणाचा लाभ आर्थिकदृष्ट्या सक्षम व्यक्तींनी घेऊ नये यासाठी प्रतिबंध म्हणून सर्व आवश्यक निकषांची पूर्तता करूनच विहित नमुन्यात प्रमाणपत्र अर्जदारांना देण्याची दक्षता घ्यावी असं इथे GR मध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर इथे पहा, जे केंद्र सरकारचे प्रमाणपत्र आहेत, जे काही GR आहेत, जे काही आदेश आहेत ते यासोबत जोडण्यात आलेले आहेत. आणि आदेशाच्या शेवटी इथे एक प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे की जे की प्रमाणपत्र आपलं EWS कॅटेगरीसाठीचं प्रमाणपत्र आहे. इथे पाहिलेलं आहे, इन्कम अँड ॲसेट सर्टिफिकेट टू बी प्रोड्युस्ड बाय इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्स, म्हणजे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठीचं हे प्रमाणपत्र आहे आणि हे व्हॅलिड फॉर द इयर, कोणत्या वर्षासाठी लागू राहणार आहे हे पण इथे दिलेलं आहे. अशा नमुन्यामध्ये हे प्रमाणपत्र राहणार आहे. तर मित्रांनो, जे उमेदवार आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील असतील त्यांनी लवकरात लवकर हे प्रमाणपत्र काढून घ्यावं आणि 10% आरक्षणाचा लाभ मिळवावा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, तसेच काही अडचणी असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये विचारा व आपल्या टेक्स्टिप या चॅनलला सबस्क्राईब करण्यास तसेच समोरच्या बेल आयकॉनला पण क्लिक करण्यास विसरू नका. धन्यवाद. थँक्यू.